हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञास वेग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे संडे आणि आम्ही चाललोय मार्केटला. मुंबईवरून आल्यानंतर थोडंफार आता सामान घरात नाही आहे, तर ते सगळं भरून ठेवायचं आहे. कारण मुंबईला जायच्या आधी मी काय भरलं नव्हतं, कारण सुयोग काही ते जेवण बनवणार नव्हतेच. आणि आता आल्यानंतर थोडंफार त्यांनी इथूनच आणलं, इकडच्या जवळच्या दुकानातून. पण आता आम्ही मार्केटला जातोय. मार्केटमध्ये गेलं की सगळ्याच गोष्टी आपल्याला ज्या काय हव्या आहेत त्या सगळ्या मिळतात. प्लस मच्छीसुद्धा बघायची आहे. जेवण वगैरे केलं आहे, सगळंच नाही केलं आहे, कारण मच्छी आणल्यानंतर फ्राय वगैरे करणार. फक्त भाकरी आणि भात बनवलं आहे. त्याचं बघूया कोणती मच्छी भेटते, काय भेटते. चांगली कोणती भेटली तर घेऊन येईन, नाहीतर मग अंडी आहेतच. शक्यतो अंडी जास्त खात नाही आम्ही, कारण ते काय आवडत नाही. चांगली दिसते. इथे सुयोग पण पहिले आरशात होते बघतायत, नंतर मग निघणार. चला तर मी पण सर्व बांधलंय स्कार्फनी, कारण की ऊन भरपूर आहे आणि त्यात सर्दी पण झाली आहे. बाहेरच्या धुळीमुळे अजून होऊ नये म्हणून मी सर्व पॅक केलंय. आणि पुढे जावं लागतं म्हणजे गेट उघडण्यासाठी. इकडे कुठं आलाय? म्हैशी वर गेल्या आपल्या तिकडं त्या साईडला गेल्या. पावसाच्या टायमाला तुम्ही इथे बघितलातच की इथे रस्त्याच्या कडेला शेती आहे आणि इथे आता भात वगैरे बघा कापून ठेवलेला आहे. आणि तिथे एक साईडला असं पेंडा रचलाय, ते बघा. आणि तिकडे भात सुकत पण ठेवलाय, त्या साईडला कापून सुकत ठेवलाय. आणि जसं जसं होतं तसं तसं ते रचत पण जातात. हा, ते बघा मस्त. ह्याला काय म्हणतात पण असं ते रचतात? ओटी. हा, ते बघा. चला आता जाऊया पुढे. मला हे असं दाखवायचं होतं आणि मला सुद्धा बघायला आवडतं, त्यामुळे मी थांबली इथे थोडा वेळ. म्हटलं दाखवूया. कापायला घेतलेला नाहीये, काय काय ठिकाणी लवकर कापलाय, काय काय ठिकाणी अजून मी येताना बघितलं तर तो तसाच आहे. पावसामुळे लवकर कापायला घेतलाय लोकांनी. आणि काही काही जणांनी भात हा उशिरा पण पेरला होता, तर तो उशिरा कापतात. आणि जे लोक लवकर भात पेरतात ते लोक लवकर कापतात. आता काय तसं कापायला सुरुवात झालंय? हा, सर्व सुरुवात झालीच आहे. आजच्या वेळेला ती टोळ आणि पाखरं वगैरे पण आता घरात येत दरवेळेचं आहे तसं. मग कसं जायचं, भात कापणीला सुरुवात झाली. भात कापणीला म्हणजे आता जास्त करून 30-35% शिल्लक असते, तर बाकी कापली 70% लोकांची भात कापून झाले. थोडी थोडी थंडी पण जाणवायला लागली सकाळच्या वेळेस. मध्ये जरा ऊन पडल्यावरती जरा गरम होतं, पण हवेत थोडा असा गारवा जाणवतोय ना आता. थंडी पडायला तसं. पहिल्या आंघोळीच्या दिवशी ना असं मुंबई साईडला पण खूप थंडी पडायची, त्यावेळेला असं गारठा वाटायचा. आणि गावी तर काय जास्तच पडत होती असेल मुंबईपेक्षा. पण आता दिवाळीमध्ये पण पाऊस होता, गरमी होती. तिथे गुरं चरतायत. हे आहे देवरुखचं मैत्री पेट्रोल पंप. इकडे आलो की पेट्रोल आम्ही टाकी फुल करतो, एक्स्ट्रा पण घेऊन जातो, म्हणजे नेक्स्ट टाईम येतो तोपर्यंत पेट्रोल आम्हाला पुरतं.
इकडे भरतो देवरुखचा आठवडा बाजार आणि इथे सगळ्या गाड्या पार्किंग केल्यात, यांनी पण केले. आणि आता पिशव्या वगैरे घेते ना. हा पाणी पाहिजे. लसूण कशी हो? 80 100. इकडे वेळी बघतायच यो. भांडी आली. नंबरला 3 किलो. किलो 40. नंबरला 3 किलो 40. नंबरला 3 या 100ला 3 किलो. ओय इंद्र मटाने गयो. छोटे एक वाटा जरा उठायची. भाजी घेऊन झाली. आता मच्छी मार्केट मध्ये आलोय. ती आपली नसते वाटत बसलेली. हाय हाय तिकडे नको जाय. गर्दी आहे तिच्याकडे. काय चांगली घेऊन आली की काय? आलोय आम्ही घरी. 1:30 वाजून गेलाय. चाल काय परत गेट बंद कर. माऊ आली काय हो बघा. गेट म्हणजे आमचा माऊ. ए माऊ काय चल तुला मच्छी आणली. मच्छी चल चल घरात. चल घरात. चल घरात वरती चल. चल ना चल ना माऊ चल. चल आता जाऊ नको उन्हात. पायाखाली होते. काय पिशवीत काय राबतेस? वास येतोय तिला मच्छीचा. काय माऊला बिचारीला आमच्या बरं नाही. बरं नाही ना मग मच्छी खाऊन जास्त खा. घरात माणसं 2 आणि चपला बघा. हा एकाच्या 3-3 जोड. चल चल. ल्यावर इथे मी मच्छी सुद्धा फ्राय केली. कोलंबी आणि शिंगटी बोंबील अशा 2-3 प्रकारच्या मच्छी आणल्यात. तर थोडं थोडं फ्राय केलं इथे. बोंबील फ्राय होत आहे. आणि इथे मी बनवलंय कोलंबाचं आंबट.
कोलंबी आम्ही जास्त करून आणत नाही, कारण की एवढी काय आम्हाला आवडत नाही ती दोघांना पण खायला. फ्राय कधीतरी केली तर, नाही तर शक्यतो नाहीच आणत, गरम असते म्हणून. बाकीच्या ह्या मच्छ्या आणतो, बोंबील आणि शिंगटी वगैरे. तर छान छान मच्छी मिळाली, अगदी फ्रेश म्हणून आणली. बोंबील फ्रायवाला थोडा वेळ जातो, तर शिव बोलले मला सगळ्यातलं थोडं थोडं हवं आहे, एक पीस वगैरे. आणि हे कोलंबीचं आंबट म्हणजे मुंबईला असताना ना ताईने माझ्या बनवलं होतं. ताई माझी श्रीवर्धन साईडची आहे, म्हणजे तिकडे तिला दिली आहे. तर त्यांच्याकडे असंच बनवतात, थोडं लसणाची फोडणी, मसाला, हळद आणि कोकम किंवा आमसूल वगैरे टाकून ते कैरीचं. मला ते आवडलं, पातळ असं छान होतं. तर म्हटलं मी पण ट्राय करते, त्यासाठी मी खास कोलंबी आणली, नाही तर काय आणणार नव्हती. तर आता करताना काय तुम्हाला दाखवत बसली नाही, कारण उशीर झाला. आता वाजले 2:45, कारण मार्केटमध्ये गेलं ना की आम्हाला एवढाच वेळ होतो. सुयोगी ते जेवायला पण बसलेत. तर चला मी पण आता जेवून घेते. आणि इकडे तव्यावरती बोंबील फ्राय होत आहेत. बोंबील मला जास्त आवडतात बाकीच्या मच्छीपेक्षा. या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. दूध वगैरे काढून बाबीला इथे चरायला सोडले आणि बाकीच्या गाय आपल्या मागे जातात चरण्यासाठी. समोर आहेत. बकऱ्या पण सोडल्या आहेत. सुयोग चालले डेअरीमध्ये. आणि मी आणलेली थोडीफार भाजी आहे, कांदा टोमॅटो वगैरे, ते सर्व फ्रीजमध्ये ठेवून देते. बाबीला इकडे बांधण्याचं कारण म्हणजे गवत वाढले ना, ते बाबी जरा थोडं थोडं करून सगळं साफ करते. काल तिला आम्ही इथे बांधलं होतं, आज इथे बांधलंय. असं करून ती सर्व ते गवत अगदी उंच उंच वाढलेलं कमी करून टाकते. फक्त या साईडला नाही तिला बांधत, कारण इथे आपली वांगी वगैरे, त्यामुळे. आणि आता मशीन मारायची आहे, बघूया उद्या येतोय काय तो. काय झालं? तेजपत्त्याच्या इथून गुंडाळणी. बाबीला बांधलं की तशीच करते ती, नुसती गोल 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 फिरते. झाड टाके त्या दिवशी नारळीच्या इकडे पूर्ण राऊंड फिरवलं होतं तिने रशीने. आता बाबी शांत झाले जरा. असंच जरी सोडलं तरी पुन्हा येते ती स्वतःहून वासरासाठी. कपडे सुकत टाकले, ते आतमध्ये घ्यायचे. माऊ झोपली आहे. अन्न सर्दीने मला अजून थोडं थोडं बरं वाटतं. त्यात आज उन्हात जाऊन आले, त्यामुळे ती थोडी अजून सर्दी परत जाणवते. चला कामं आटपते पटापट, फ्रीजमध्ये सगळं लावून घ्यायचंय, नंतर मग दिवा लावायचा टाइम होईल. दुपारची जी भाजी आपण आणली होती ती सगळं पॅकिंग चालू आहे. कोथिंबीर, या डब्यात मिरची, आणि काय तिकडे काय बाकी सगळं फ्रीजमध्ये ठेवलंय. आणि कोथिंबीर होती ती वरती, आणि लिंबू आणि आलं लिंबू ठेवलं याच्यामध्ये, आणि पेरू. सर्दी झाली त्याच्यामुळे आम्ही पेरू आणले. आणि हे आवाज देते, पेरू पाहिजे होय काय ग होय तमू. पेरू पाहिजे पेरू. आणि इकडे डॉली फक्त आतमध्ये, बाकी सगळ्या गायी बाहेर आहेत. आणि कोपऱ्यामध्ये धुरी चालू आहे. आणि इकडे पुढे पण धुरी चालू आहे. हा होळीची पाने 2 आहेत. हो, बाहेर आता काळोख पडलाय. 7 वाजले नाही, किती वाजले का? 6:30 झाले. हो
तर आता मी मच्छी फ्राय करायला घेते. दुपारपुरतीच केली होती आणि आतासाठी करते, रात्री जेवणासाठी. कारण दुपारी ना दोन्ही टायमाचं करून ठेवलं की संध्याकाळी ते खायला होत नाही. फ्राय केलेली मच्छी आणि ते कोलंबीचं आंबट माझ्या ताईची पद्धत आहे, तर ती मी केली, पण छान झाली होती. अगदी नुसतं फक्त लसणाची फोडणी, लाल तिखट, थोडासा गरम मसाला असेल तर गरम मसाला टाकायचा, हळद टाकायचं आणि कोकम टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये कोलंबी टाकायची, बस झालं. तर हे बघा, हे आहे कोलंबीचं आंबट. टीव्हीला काहीतरी लागलंय, हास्य जत्राचं वाटतं, तर सुयोग ते बघते, त्यामुळे ना तो आवाज येतोय सगळा. इकडे मच्छी फ्राय होते, बोंबील, शिंगटी आणि कोलंबी, असं थोडी थोडी मच्छी, एक दोन पीस. आणि एवढी मच्छी काय आम्हाला दोघांना संपणार नाही, पण उद्या सोमवार मंगळवार आहे तर माऊसाठी होऊन जाईल, त्यामुळे मी जरा एक्स्ट्रा 1-2 पीस तळते. तिला असं भातामध्ये मिक्स करून दिलं की तिचे ते 2 दिवस आरामात जातील. परत बाकीची उरलेली मच्छी मी फ्रीझरला ठेवलेली आहे.